नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये। मी आहे सोनाली। तर आज आहे गुरुवार आणि उद्या येणार आहेत गणपती बाप्पा। परवा एक शनिवार गेला की येणार आहेत गौरी गंगा। तर खूप साऱ्या मैत्रिणींनी मला असं विचारले की गौरी गंगा कोण आहेत, कारण आमच्या साईडला म्हणजे सोलापूर साईडला ना महालक्ष्मी म्हणतात, तर आणि कोल्हापूर साईडला ना गंगा गौरी असं म्हणतात, म्हणजे गौरी गंगा असं म्हणतात। तर प्रत्येक भागाचं आपापलं हे असतं। तर महालक्ष्मी त्याच गौरी गंगा इथं म्हणतात आणि त्या येणार आहेत, तर त्यांची पण तयारी अशी खूप सारी असणार आहे। आणि जसे की उद्या आता गणपती बाप्पा येणार आहेत, मग आता वाजलेले आहेत 3, तर म्हटलं दुपारच्या वेळेत चला म्हटलं। तर आता ना 3 वाजलेले आहेत, तर मग मी विचार केला की आता दुपारच्या वेळेत, कारण मला कसं आहे की थोडंसं काम एक्स्ट्रा आधी करून ठेवणं आवडतं, कारण माझ्याकडे वेळ असतो। वर्किंग वुमन जे असतात त्यांना खूप कठीण जातं, पण काही प्रॉब्लेम नाही आहे, त्या सुद्धा सुट्टीच्या दिवशी म्हणा किंवा इतर वेळी म्हणा कामं करू शकतात। तर मग मी म्हटलं की चला माझ्या ज्या ताई आहेत त्या ताईंपर्यंत हा व्हिडिओ थोडासा लवकर जावा, यासाठी मी आज बनवत आहे हा व्हिडिओ। म्हणजे हा व्हिडिओ उद्या येईल तुम्हाला, मग शनिवारी किंवा रविवारी या 2 दिवसात तुम्ही पण आपली तयारी करून ठेवता। तर आता दुपारचा वेळ रिकामा आहे, सणासुदीचे दिवस असतात। आता येणारे 3-4 दिवस खूप बिझी राहणार आहेत, जसा की उद्याचा दिवस, शनिवारचा दिवस, पुन्हा रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवारी जातो सगळं अरेंजमेंट जे आपण केलेलं असतं ते व्यवस्थित ठेवण्यासाठी। तर हा सगळ्या मैत्रिणींचा आता इथून पुढे चालणार आहे असंच, म्हणून म्हणले की माझ्या ताईंना लवकरात लवकर हे व्हिडिओ पोचावे, म्हणून 1-2 दिवस मी आधी तयारी करत आहे। कशी असते, काय काय करते, हे सगळं मी तुम्हाला शेअर करणार आहे। हे दर वर्षाचं माझं रुटीन असंच आहे। जसं की दिवाळी असतं त्यावेळेला पण तेच रुटीन असतं आणि गौरी गणपती असतात त्यावेळेला पण हेच रुटीन असतं। तर चला, तर मग जास्त वेळ लावणार नाही, फक्त मला 2 शब्द हे बोलायचे आहेत की खूप साऱ्या माझ्या ताई अशा क्वेश्चन करत आहेत की माझी सासरची फॅमिली त्यांच्याबद्दल विचारत आहेत, कुठे आहेत का आहेत। तर हो, मी सगळे व्हिडिओ, सगळी स्टोरी, सगळं जे काही आहे ते मी तुमच्याशी सगळं शेअर करणार आहे। कोण कुठं आहे, काय आहे, सगळं मी शेअर करणार आहे तुम्हाला। पण आता सध्या कसं आहे की सणासुदीचे दिवस आहेत, तर माझं असं म्हणणं आहे की जेवढे काय होता होईल तेवढे व्हिडिओ तुम्हाला जे आहेत ते या सणासुदीतलेच यावे, जेणेकरून माझ्या ताईंना की मदत होईल, थोडासा फायदा होईल। बाकी इंटेन्शन काही नाही। त्याच्यानंतर मग सगळं मी तुम्हाला शेअर करणार आहे। तुम्ही खूप सारे अशी मनापासून छान छान कमेंट करता, खरोखर ज्यावेळेला मी कमेंट वाचते त्यावेळेला मन भरून येतं की एवढं प्रेम माया जे मिळत आहे ना, ते खरोखर खूप लाख मोलाचं आहे। पण हो, मी तुमचे जे काही क्वेश्चन आहेत ते सगळ्यांची उत्तर देणार आहे, कारण साहजिकच आहे की आज तुम्ही मला पाहता, बाहेरची माणसं पाहता, सगळी पाहता, तर तुमच्या डोक्यात विचार असतील की बाकीचे आणि कुठे आहेत, काय आहेत, तर त्या सगळ्याचं मी तुम्हाला उत्तर देणार आहे। तर चला, तर मग आता दुपारच्या रुटीनमध्ये सणासुदीचं काय काय तयारी करायची आणि तुम्ही जर केली असेल तर ते पण मला सांगा। आणि माझं रुटीन जर आवडलं, तर नवीन असतील तर त्यांनी जरूर सबस्क्राईब करावं, आणि नुसतं सबस्क्राईब करू नका, तर घंटी असते ती प्रेस करून ऑल ऑप्शन टॅप करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला रोजचे व्हिडिओ जे आहेत ते मिळून जातील। तर इथे कढई ठेवलेली आहे आणि सुरुवात केलेली आहे मी वेलदोडेपासून। तर एका ताईंची कमेंट आलेली मला की वेलदोडेची पावडर कशी बनवायची ती शेअर करा, तर खास त्या ताईंसाठी पुन्हा एकदा मी शेअर करत आहे। तसं तर एका व्हिडिओमध्ये मी केलेलं आहे की दुपारी रिकाम्या वेळेत काय काय करू शकतो। तर वेलदोडे बघा, चांगले भाजून घ्यायचे आहेत, अगदी असे पण भाजायचे नाही आहेत की पूर्ण लालसर वे, मिडियममध्ये भाजून घ्यायचे आहेत। आणि वेलदोडे ठेवलेले आहेत मी आता थंड व्हायला, आणि तोपर्यंत इथं ना ग्लासने मी मोजून घेत आहे। हा जो 1 ग्लास आहे ना, हा पाव किलोचा आहे, म्हणजे मेजरमेंट आम्ही करून बघितलेलं आहे। सर्वांच्या घरामध्ये अशा प्रकारचे ग्लास असतात, तर ते पाव किलोचेच असतात, थोडंफार कमी जास्त असेल। तर मी 3 ग्लास जे आहेत ती डाळ घेतलेली आहे, आणि त्याच्यातले डाळ वगैरे जे असतात ना, तर ते काढत आहे। स्वच्छ करून घ्यायचे आहे व्यवस्थित। आपल्याला थोडंफार लक्ष दिलेलं बरं, कारण एखादा खडा वगैरे हा जातोच, तसं तर सगळ्या हाऊसवाईफ हे करतात। तर तसंच मी पण इथं क्लीन करून घेतलेलं आहे, आणि ही जी डाळ आहे ही भाजणार आहे। तर तुम्ही म्हणता आता डाळ का भाजलेली आहे, तर याचं बनणार आहे बेसनचे लाडू। तर आता गौरी येणार आहे, तर गौरीला तुम्हाला माहिती आहे की पुढं असं 5 प्रकारचं ठेवावं लागतं, जसं दिवाळीचे फराळ असतं ना तसं। तर ते सगळं मी घरात बनवणार आहे, तर त्याच्यासाठी ही सगळी तयारी आहे। तर तांदूळ जो घेतलेला आहे ते 4 ग्लास, म्हणजे 1 किलो तांदूळ घेतलेला आहे। तोपर्यंत तिकडं डाळ भाजत आहे, बारीक गॅसवर सतत हलवत राहायचं आहे, एकदम मोठा गॅस करायचा नाही, कारण डाळ व्यवस्थित अशी भाजली गेली पाहिजे।
तर डाळ भाजत भाजत हे जे तांदूळ आहेत 1 किलो तांदूळ हे व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत मी. आणि हे जे तांदूळ आहेत याचं काय काय बनणार आहे सांगते. एक तर पहिलं म्हणजे मोदक, तांदळाच्या पिठाचे मोदक, आणि दुसरं म्हणजे याचे लाडू बनणार आहेत. तर तांदळाच्या पिठाचे जर लाडू कोणाला माहीत नसतील तर तुम्ही माझा उद्याचा येणारा व्लॉगमध्ये बघा, त्यामध्ये मी शेअर करणार आहे. ते सगळं मी ठेवलेलं आहे पाणी ड्रेन होण्यासाठी. तांदूळ तोपर्यंत इकडे घेतलेला आहे रवा. डाळ बघा अजून भाजत आहे मी, कारण एकाच वेळेला आपण 2-2, 3-3 जर कामं केली तर इझी होऊन जातं. तर रवा जो घेतलेला आहे तो व्यवस्थित असा मी चाळून घेत आहे. रवा चाळून घेताना पण एक असते की बघा चाळणीचा प्रॉब्लेम. काही चाळणी अशा छोट्या असतात का नाही, रवाच पडत नाही. तर मीडियम साईजची जी चाळण असते ती वापरू शकता. तर डाळ बघा अशा प्रकारे इथं मी भाजून घेतलेले आहे. आणि आता चाळणीमध्ये एका काढलेले आहे जेणेकरून वाफ जावी. तर बरोबर 1 ग्लास भरून इथं घेतलेलं आहे तेल. आणि त्या तेलामध्ये 1.5 किलो म्हणजे 1 ग्लास तेल आहे, तर 6 ग्लास रवा हा भाजणार आहे. हा माझा अंदाज आहे. माझ्या ताईंचा जर वेगवेगळा अंदाज असेल तर त्या त्यांच्या अंदाजे करू शकतात. पण माझं जे मेजरमेंट जे असतं ना ती मी एकाच वेळी एकच ठेवलेलं आहे, म्हणजे अगदी दिवाळी वगैरे असो. आणि उरलेला रवा मी फ्रीजमध्ये खाली ठेवून देणार आहे. अशा आता मी जस्ट काम करतो ते तेवढ्यात आमच्या शेजारच्या ताई आलेल्या आहेत. त्यांच्यामध्ये ना हरतालिकाची जी पूजा आहे ती आहे. तर तुम्ही म्हणताल की अचानक हिने हळदी कुंकू का लावलं, म्हणून मी माझ्या ताईंना सांगत आहे. कारण अचानक म्हणतील की काम करायला लागलेले आहे आणि अचानक हळदी कुंकू. तर त्यांच्यामध्ये ना हळदी कुंकू पण आहे, कारण त्यांच्या घरी नवीन सुनबाई आलेल्या आहेत. तर मी आता तिथे जस्ट हळदी कुंकाला जाणार आहे. तोपर्यंत ना आईला हे हलवायला लावलेलं आहे. मी जस्ट हळदी कुंकू करून येणार. पण आपल्या घरी ज्यावेळेला कुठलीही सुवासिनी येते हळदी कुंकू ही लावण्याची प्रथा असते. तर त्यामुळं मी त्यांना लावलं, त्यांनी मला लावलं. तर आता मी जस्ट जाऊन येते. तोपर्यंत रवा आहे ना आई भाजून घेत आहे. तर रवा भाजून झालेला आहे बघा अशा प्रकारे. आणि ही जी डाळ आहे ना ही थंड होण्यासाठी ठेवलेली आहे. आणि तांदूळ जे आहेत आता पाणी निचरा झालेला आहे. वेलदोडे जे आहेत ते आता भाजून थंड होत आलेले आहेत. तर आता हे ना तांदूळ मी पसरवून वाळवणार आहे पूर्ण 1 रात्र. बघूया आता किती वेळात वाळतात. खरं सावलीला वाळवायचे आहेत, उन्हामध्ये नाही वाळवायचे. तर आता इथंच वाळवत घालणार. तर एक सुती कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती ना हे तांदूळ आपल्याला कमीत कमी जर अंदाजे पकडलं तर कमीत कमी 5 ते 6 तास किंवा रात्रभर असं ठेवायचे आहेत, जेणेकरून ते खडखडीत असे वाळले जातील. तर मी तांदूळ वगैरे पसरलेले आहेत एका कोपऱ्यामध्ये. तोपर्यंत बघा मी येस्तो का आमच्या आईकडून रवा जो आहे तो थोडासा सांडलेला होता. तर पहिला म्हटलं चला ही क्लीन करूया, कारण रवा जर किचनवर ओट्यावरती जर सांडला ना खरोखर खूप असं विचित्र वाटतं, कारण बारीक बारीक असतं, सगळ्या वस्तूंना लागतं. तर क्लीन केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर घेतलेलं आहे ही गव्हाची खीर. तर सगळ्यांच्यात बनणार आहे खपली गव्हाची खीर. याची पण सगळ्याची रेसिपी तुम्हाला येणार आहे. तर विकतची असल्यामुळे हिला स्वच्छ करून घेतलेलं आहे. थोडंसं पाकडलेलं पण आहे. तसं तरी जास्त पाकडणं घोळणं म्हणतात ना मला जमत नाही, पण थोडंफार आईचं आजीचं बघून जमतं. तर ते सगळं केलेलं आहे. आणि हे जे भांडं आहे ना पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी ओलं काही ठेवायचं नाही, कारण वेलदोडे पावडर आपण बनवणार आहे. तर त्याच्यात अर्धी वाटी साखर घातलेली आहे. एका ताईने मला सजेस्ट केलेलं की साखर घाला वेलची पावडरमध्ये, म्हणून मी काय केलेलं आहे साखर घातलेली आहे आणि फिरवून घेतलेलं आहे व्यवस्थित असं बारीकमध्ये. आणि आता हे सगळं आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. टर्पल जे आहेत ती वरच्यावर राहतात आणि टर्पला सक्तीच आपल्याला वेलची पावडर जी आहे ती बनवायची आहे. टर्पल काढून बनवायची नाही, तर मग ती व्यवस्थित होत नाही. तर थोडीशी मोठी चाळण पण घेतलेली आहे. जे काय उरलेलं आहे ते त्याच्या साईडनं पडतं. आणि एक पेपर घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती अशा प्रकारे ओतून भरणीमध्ये ओतायचं आहे. तर भरणीमध्ये ओतताना खूप सारा प्रॉब्लेम येतो, चमचा वगैरे वापरावा लागतो. काही नाही, ही जी ट्रिक आहे ही वापरा. इझिली अगदी काही असू दे आपल्याला भरणीमध्ये ओतता येतं. त्याच भांड्यात आता मी बारीक करत आहे खपली गहू. तर कमी जास्त म्हणजे हलवून असं आपल्याला करायचं आहे. एकदम एक सलग मिक्सर चालू ठेवायचा नाही. ऑफ करायचा आहे, ऑन करायचा आहे, ऑफ करायचा आहे, ऑन करायचा आहे, अशा प्रकारे बनवून घ्यायचं आहे. तर आम्ही अशा प्रकारे करतो. अखंड गहू असतात मी जास्त ठेवत नाही, बारीकच करून घेते, जेणेकरून खायलाही बरं, पचायलाही हलकं होतं.
आणि त्याच भांड्यामध्ये आता करणार आहे शेंगदाणे, कारण आता खूप सारा बिझी आपले 4-5 दिवस जाणार आहेत. तर ज्या त्या वस्तू ज्या त्या वेळेला करून ठेवलेल्या एकदम आपल्याला इझी होतं. तर ते शेंगदाणे बारीक करून ठेवलेले आहेत आणि इथं घेतलेले आहे बडीशेप. तर बडीशेप पावडर पण मी करून ठेवणार आहे. आता मी सणासुदीच्या दिवसात ना प्रत्येक ह्याच्यामध्ये बडीशेप पावडर पण मी वापरते. तर तिला पण चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे बघा भाजून घेतलेलं आहे. जास्त भाजायचं नाही, अगदी वेलदोडे असो, हे असो, जिरे असो, काही जास्त भाजायचं नाही आहे, मिडियममध्येच भाजायचं आहे. शेंगदाणे कूट बघा थंड झालेला आहे. मिक्सरमधून काढल्या कधीही कुठलीही पावडर जर असेल तर ती भरायची नाही, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि लगेच जागच्या जागी सगळ्या वस्तू वर ठेवायच्या आहेत, जेणेकरून त्याचा पसारा खूप सारा होऊ नये. त्याच मिक्सरच्या भांड्यात ना मी अर्धी वाटी जी आहे ती डाळ घेतलेली आहे, हरभरा डाळ, तर भाजलेलीच आहे. आणि त्याच वाटलेल्या डाळीमध्ये 5-6 मिरच्या आणि बाकीचं सगळं मी टाकणार आहे. तर ही लगेच लगोहात मी संध्याकाळी जी आंबोळी बनवणार आहे तर तिची जी चटणी आहे ती इथंच मी लगेच करून घेणार आहे, कारण सगळं साहित्य माझ्या आजूबाजूला अवेलेबल आहे. तर लसूण अशा प्रकारे मी सोलून डबीत भरून ठेवते 2-3 दिवसाचा आणि वापरते, कधी कधी पेस्ट पण करून ठेवते. तर त्यामध्ये घातलेलं आहे खोबरं, लसूण, माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे ना कढीपत्ता नाही आहे, तर जेवढं काय अवेलेबल आहे तेवढंच साहित्य मी घातलेलं आहे आणि मिक्सरला फिरवून अशा प्रकारे चटणी करून घेतलेली आहे. आता हिला वरून फक्त फोडणी द्यायचं आहे, तर ती जेवण करताना किंवा आंबोळी बनवतानाच मी देणार आहे. तोपर्यंत इथं बघा बडीशेप जी आहे ती पूर्णपणे थंड झालेली आहे, तर तिला पण आपण अशा प्रकारे वाटून घेऊया. तर बघा पूर्ण पावडर मी केलेली आहे बडीशेपची आणि ही पण पावडर आपल्याला अशीच भरून ठेवायची आहे. मी खूप फास्ट व्हिडिओ तुम्हाला शेअर करत आहे, खूप फास्ट होतं आहे, पण काय आहे ना की मी जर सगळं स्लोली जर तुम्हाला शेअर करायला लागले तर व्हिडिओ खूप मोठे होतात, असे ना तसे 20 मिनिटाचे होतात. तर त्याच्यासाठी प्लीज मैत्रिणींनो तुम्ही समजून घ्या. आणि बघा बडीशेपची पावडर वगैरे भरून ठेवल्यानंतर 1 ग्लास मी घेतलेले आहे तांदूळ आणि अर्धी वाटी घेतलेली आहे उडीद डाळ. तर हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे चकलीच्या भाजणीसाठी. तर तांदूळ भाजूस तर का बाकीचे सगळे काय काय डाळी वगैरे घालणार आहे. तर बघा ग्लासच्या किती आहे उडीद डाळ त्याच्यावर तुम्हाला अंदाज आला असेल की मी किती घेतलेले आहेत. तर तांदूळ अशा प्रकारे भाजून घेतलेले आहेत आणि आता ही उडीद डाळ आहे, ही घरची आहे त्यामुळे अशी दिसत आहे. तर हिला आपण व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. भाजणी कधीही प्रमाणात आणि अगदी योग्य प्रमाणात जर झाली तर चकली खूप छान बनते. मिडियममध्येच भाजायचं आहे, एकदम असं भाजायचं नाही आणि हाय फ्लेमवर भाजायचं नाही आहे. तर तेवढंच घेतलेले आहेत, म्हणजे अर्धा ग्लास घेतलेले आहेत पोहे. तर उडीद डाळ भाजून घेतलेली आहे आणि आता पोहे भाजत आहेत. पोह्यांना जास्त भाजायचं नाही, तेवढंच 1-2 मिनिट रोस्ट करलं म्हणतात ना तशा प्रकारे. आणि बस आता ही पोहे पण मी काढून घेणार आहे आणि त्याच्यानंतर धणा जे आहेत ते, पुन्हा जिरं जे आहेत ते, तर पोहे बघा अशा प्रकारे मी भाजून घेतलेले आहेत. तर अगदी चमच्याने 1 चमचा फक्त धणे घेतलेले आहेत. सगळी भाजणी जी आहे ती फक्त अर्धा किलो करायची आहे मला, त्यामुळे मी जे प्रमाण आहे ते मीडियममध्येच घेतलेलं आहे. तर बघा 1 चमचा फक्त धणे घेतलेले आहेत, 2 चमचे घेतलेले आहेत जिरे आणि 1 चमचा घेतलेला आहे मी ओवा. तर धणे, जिरं, ओवा हे मीडियममध्येच, म्हणजे अगदी बंद गॅस करून गरम नुसत्या जी कढई आहे ना त्याच्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही आपल्याला असं लालसर वगैरे होईपर्यंत. तर आता ही बघा भाजणी तयार झालेली आहे आणि जी भाजलेली डाळ आहे त्यातलीच अर्धी ग्लास मी डाळ घेतलेली आहे. तर प्रमाण सगळं कळलं असेल माझ्या ताईंना की मी किती घेतलेलं आहे, काय आहे सगळं दाखवलेलं आहे. आणि आता ना मी लाडूसाठी साखर जी आहे ती इथं बारीक करून घेत आहे, कारण सगळं केलेलं आहे. आता थोडक्यात कशाला, कारण आता फक्त दुसऱ्या दिवशी ना आपल्याला अगदी भिजवायचं आहे जे काही सगळं आणि भाजून वगैरे घ्यायचं आहे, म्हणजे तळून घ्यायचं आहे. बाकी ही जी मेहनत असते ना ही खूप सारी मेहनत असते. आणि एका ताईने खूप गोड आणि खूप छान अशी कमेंट केली होती की पै पाहुणे असतात, घरकाम असतं, मुलं असतात, तर या सगळ्यामध्ये ना कशा प्रकारे मॅनेज करायचं, काय करायचं, तर याच्यावर प्लीज येत्या 2 दिवसात व्हिडिओ बनवा. तर हो, मी उद्या तोच व्हिडिओ बनवणार आहे. आणि बघा आता साखर वगैरे भरून ठेवलेली आहे आणि इथं घेतलेले आहे ड्रायफ्रूट. तर आता ड्रायफ्रूट खूप सारे लागतात खिरीला, मोदकला, अगदी दुसऱ्या काही वस्तू बनवणार, गौरी येण्यासाठी आता जी काय बनवणार आहे गोड पदार्थ. तर काय करायचं आहे, हे सगळं एक साथ आपल्याला कटिंग करून ठेवायचं आहे, जेणेकरून काय होतं की मग 1-1 चमचा आपल्याला जेवढा टाकायचा आहे, जेवढं घालायचं आहे ना
तेवढं आपण घालू शकतो. पण ते सगळं जर तयारी अशीच राहिली ज्या त्या वेळेला जर घेतलं ना तर खूप सारा त्रास होतो, खूप पसारा होतो. तर दुपारच्या वेळेत ना अशा प्रकारे सगळी जी सणासुदीची तयारी आहे ती करून ठेवायची. तर आता ना माझं सगळं झालेलं आहे आणि किचन ओट्याची अवस्था बघा, पण एवढी नाही झालेली कारण जागच्या जागी मी ठेवलेलं. आणि इथे बघा हे काय आंबोळीचं बॅटर आहे, हे आहे रवा थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता ना सगळं झालेलं आहे, मी फटाफट किचन आवरून घेणार आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला मी शेअर करणार की आता ही जी भाजणी आहे चकलीची तर ही टोटली किती ग्लास झालेली आहे. मग त्यानुसार आपल्याला त्यामध्ये पाणी, तेल, जे काही मीठ सगळं जे आहे ते वापरायचं. तर मी पहिला पटकन किचन ओटा जो आहे तो आवरून घेते आणि टायमिंग दाखवते आता किती वाजलेले आहेत. 6:30 वाजून गेलेले आहेत. एवढा का वेळ लागला कारण आधी मध्ये जी होती ती माझी घरातली कामं, जसं की शेजाऱ्यांच्यात हळदी कुंकवाला वगैरे गेले तर आणि पुन्हा सतत पाऊस यायला लागलेला आहे. तर सारखी कपडे आतनं बाहेर, बाहेरून आत, काहीतरी असतं, आधी मध्ये किरकोळ असतं, मुलं आहेत, त्यामुळे ना हा टायमिंग आलेला आहे. तर चला आता आहे फटाफट मी आवरून घेणार आहे आणि त्याच्यानंतर डायरेक्टली तुम्हाला बघूया डोसा आहे तो शेअर करायचा आहे किंवा गणपती डेकोरेशन. तर आता इथं ना पूर्ण किचन ओटा जो आहे तो आवरणार आहे. एवढं काही जास्त पसारा झालेला नाही कारण एकाच कढईमध्ये खूप साऱ्या वस्तू भाजलेल्या आहेत आणि जसं तुम्ही बघितलं एकाच मिक्सरच्या भांड्यात सगळं फिरवून घेतलेलं आहे. याने काय होतं की सतत आपल्याला ताप पण होत नाही आणि एकाबरोबर लागली 2-3 जे काही तयारी करायची ती करून होते. तर दिपवाळीलाही सेम असंच करायचं आहे. आणि इथं तुम्हाला मी भाजणी जी झालेली आहे ती टोटली प्रमाण दाखवत आहे. तर पूर्ण 2 ग्लास आणि वर 1 मूठभर झालेली म्हणजे आपलं हे अर्धा किलो झालेलं आहे. याच्यानुसारच आता पाणी, तेल जे काय आहे ते वापरायचं आहे. तर पिठं जी होती सगळी दळून किट्टो माझी घेऊन आलेली आहे. आमच्या घराच्या कडेला एक दादा आहेत, त्यांची गिरण आहे. तर किट्टो गेली, तिला म्हणलं तिथंच थांब कारण 5-10 मिनिटं फक्त लागणार. किट्टो थांबली आणि ती सगळी दळून घेऊन आले. किट्टोन माझं खूप मोठं काम हलकं केलेलं आहे. तर ते सगळं मी तुम्हाला नंतर दाखवते. पहिला करूया डोसा. तर आता इथे बघा मी फोडणी देणार आहे चटणीला. तर जिरं, मोहरी टाकलेली आहे, थोडीशी धणा पावडर, जिरा पावडर आणि थोडीशी जास्त हळद, हे एवढं टाकायचं आहे. आणि काश्मीरी लाल मिर्च अगदी नॉर्मली टाकायची आहे जेणेकरून ते पूर्ण येल्लो दिसेना असं. आणि कसुरी मेथी आणि त्यामध्ये टाकलेलं आहे नमक आणि बस ही फोडणी फक्त याच्यावरती टाकायची आहे. तर मी अशा प्रकारेच करते. जरी काही कोणीताही वेगळ्या जर बनवत असेल आंबोळी इडलीची चटणी तर त्यांनी पण मला ते शेअर करावं कशा प्रकारे बनवतात. तर मी अशी बनवते, एकदा तुम्ही बघा करून आणि छान वाटली तर मला जरूर तुम्ही रिप्लाय द्या. डाळ ही मी घालतेच, मग बाकीचे कोण काय घालतं ते मला माहीत नाही, पण तुमच्याकडे जर वेगळी पद्धत असेल तर ती पण सांगा. आणि आता तो आणलेला तवा ठेवलेला आहे. तर खूप साऱ्या ताईंची रिक्वेस्ट आलेली की ही रेसिपी दाखवा, तवा आणलेला आहे तर शेअर करा, म्हणून मी तर शेअर करत आहे. तर पीठ बघा पूर्ण असं फुगलेलं आहे. मेथी दाणे जे असतात ना ते कधीही अशा प्रकारे बॅटरमध्ये जर घातले, म्हणजे ज्यावेळेला भिजवतात त्यावेळेला जर घातले तर फ्लफीपणा जो असतो ना पिठाला तो येतो. तर त्यामुळे मेथी दाणे अगदी 1 चमचा तरी घालायचे आहेत. आणि यामध्ये आता मी घालत आहे नमक. तर मला जेवढं लागतं तेवढं काढून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं फिरवून घेतलेलं आहे. थोडंसं पातळसर असं आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. एकदम जर घट्ट केलं तर मग होत नाही, पसरत नाही ते. आणि बस एक पेला घेतलेला आहे, ह्याला फुलपात्र पण म्हणतात, आणि त्याने गोल गोल फिरवलेला आहे. नवीन जो तवा असतो त्याच्यावरती पहिली एक आंबोळी आहे ना अशीच काढून घ्यायची आहे, ती काय खाण्यासाठी वापरायची नाही. आणि दुसरी जी आहे ती मग तुम्ही अशा प्रकारे फिरवून बनवू शकता. तर चला तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर कमेंटमध्ये जरूर सांगा आणि नवीन जर असतील कोणी माझ्या मैत्रिणी तर त्यांनी सबस्क्राईब जरूर करावं आणि हो लाईक जरूर करा. तर चला बाय बाय.